आज आपण करणार आहोत नाचणीची भाकरी। हाय फ्लेमवर पॅन ठेवला आहे, त्यात 1.5 कप पाणी टाकूया। पाणी गरम झालं आहे, त्यात 1 टीस्पून मीठ आणि 1 टेबलस्पून तेल टाकूया। पाणी बॉईल झालं आहे, त्यात 1.5 कप नाचणीचं पीठ टाकूया। गॅसची फ्लेम बंद करूया, नीट ढवळून घेऊया। नाचणी तळताना नेहमी नवीन नाचणी घ्या। नाचणी जर जुनी असेल तर भाकरी करताना कडांना तडा जातात। नाचणी जुनी असेल तर 1 किलो नाचणीसाठी 100 ग्राम नवीन तांदूळ किंवा 50 ग्राम साबुदाणा टाकून सुद्धा दळू शकता। ह्याने पिठाला चिकटपणा येईल। झाकण लावून 5 मिनिटे ठेवूया। 5 मिनिटे झाली आहेत, पीठ प्लेटमध्ये काढून घेऊया। पीठ प्लेटमध्ये काढून घेतलं आहे। पीठ गरम असतानाच मळायचं आहे। थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेऊया। पीठ हाताला सोसवेल इतपत गरम आहे। पीठ मळून झालं आहे, गोळे करून घेऊया। नेहमी भाकरी लाटताना गोळा याप्रमाणे स्मूथ करून घ्या। सुकं पीठ लावून लाटून घेऊया। पीठ नीट मळून घेतलं असेल तर भाकरी नीट लाटता येते। मीडियम फ्लेमवर तवा ठेवला आहे। तवा गरम झाला आहे। भाकरीची पीठ लावलेली बाजू वर येईल ह्याप्रमाणे तव्यावर टाकूया। ह्याप्रमाणे पाणी लावूया। लावलेलं पाणी जरा सुकलं आहे। भाकरी फ्लिप करून शेकवून घेऊया। तुम्ही भाकरी तव्यावर फुगवू शकता, परंतु मला भाकरीचा स्मोकी फ्लेवर आवडतो म्हणून मी डायरेक्ट फ्लेमवर फुगवते आहे। पहा, भाकरी किती छान फुगली आहे। नाचणीची भाकरी रेडी आहे। ह्याप्रमाणे बाकीच्या भाकऱ्या करून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।